नमस्कार, मी मंजुली कपडेकर। मंजुस रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण आणखी एक नॉनव्हेजचा प्रकार बघायचा आहे की जे चिकनच आपण इथे वापरणार आहोत। चिकन आणि आमसूळ असं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून ही मी रेसिपी करत आहे। एक तर चिकन आहे, त्यात आमसूळ आहे। आमसुळाची चव त्या चिकनला खूप छान लागते आणि मस्त असतं। हे डायजेशन साठी जे आपण नेहमी आमसूळ वापरतो किंवा आमसुळाचे पदार्थ खातो, तर तसं इथं हे खूप छान नॉनव्हेज मध्ये आमसुळाचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे। तर आपण बघूया त्यासाठी काय साहित्य लागते। अर्धा किलो चिकन, 2 टेबलस्पून कांदा लसूण चटणी, त्यानंतर 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1/2 टीस्पून हळद, 10-12 आमसुळं, 10-12 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट 1 टेबलस्पून, 3-4 मिरच्या, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि वरून फोडणीसाठी आपल्याला साजूक तूप लागेल। आता पहिल्यांदा आपण काय करायचं, हे चिकन जे आहे ते आपल्याला मॅरिनेट करायचं आहे। त्यासाठी आपण ह्याच्यात घेऊया आमसुळं, जी घेतलेली आमसुळाची निम्मी आमसुळं आपण इथं वाटण्यासाठी घ्यायची। त्याच्यातच घालूया 1/4 कढीपत्त्याची पानं, मिरची, त्यानंतर इथं आपण जी करून घेतलेली आहे पेस्ट, आलं लसूण आणि कोथिंबिरीची 1 टेबलस्पून पेस्ट आहे ती पण घालते मी याच्यातच। आता हे सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे। हे आपलं वाटण तयार झालं। आता आपण काय करूया, ह्या चिकनवर घालूया मीठ, त्यानंतर कांदा लसूण चटणी, त्यानंतर घेऊया इथं हा वाटलेला सगळा मसाला। हे सगळं आपण व्यवस्थित ह्याच्यात घातलंय, आता हे मिक्स करून घ्यायचं। ह्यात घालूया गरम मसाला पावडर। आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करूया। ह्याच्यातच घालूया 1/2 टीस्पून हळद, आता हे जे सगळं आहे हे आपण अर्धा तासभर जरी आपण हे ठेवायचं आहे, जर का तुम्ही फ्रीज मध्ये ठेवला तर 1 तासभर ठेवला तरी चालेल, जर का असंच बाहेर ठेवला असेल तर अर्धा तास सुद्धा हे आपल्याला मॅरिनेट झालेलं भासू। आपण आता हे अर्धा तास ठेवून घेऊ। आता हे चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तास झालाय। आता आपण हे शिजायला ठेवूया। त्यासाठी आपण इथे घेऊया 2 ते 3 टीस्पून तेल। आता तेल टाकल्या की त्यात आपल्याला हे जे शिल्लक आहेत ती आमसूळ आपल्याला घालायची आहेत। अगदी छान सोपी अशी रेसिपी आहे। ह्याला थोडीशी तुम्ही ग्रेव्ही केला तर तुम्ही ती चपाती रोटी सोबत सुद्धा खाऊ शकता, आणि जर का ते शिजवून पूर्ण ड्राय केलं तर तुम्ही स्टार्टर्स म्हणून सुद्धा खाऊ शकता। असं दोन्ही प्रकारे ही डिश आपल्याला करता येते। आता आमसुळे घालूया आपण ह्याच्यात। आमसुळं व्यवस्थित परतून झाली की आपण त्याच्यात हे मॅरिनेट केलेलं चिकन घालूया। आमसुळाचं एक छान वास असतं ना, तर इथे यायला लागलाय चांगलं। त्याचं तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घेऊया। आता आपण हे झाकून घेऊया। आणि मध्ये मध्ये हलवून आपण ते शिजवून घेऊ, वाफेवरच आपण शिजवूया। लागलंच तर थोडस पाणी घ्यायचं, शक्यतो ह्याला पाणी लागत नाही कारण आपण जे घातलेलं आमसूळ आहे, त्यानंतर तिखट आहे, मीठ आहे, ह्या सगळ्याचं पाणी छान सुटतं आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित शिजतं आणि तेवढं चिकन शिजायला आपल्याला पुरेसं आहे। आता आपण हे उघडूया आणि परतून छान अगदी कढीपत्ता वगैरे जो घातलाय ना आपण, आमसूळ मस्त वाचायला लागलाय, अगदी चटपटीच अशी रेसिपी होणार आहे। आता परत झाकून ठेवूया आणि गॅस मंद करून त्याच्यावरती शिजवून घेऊया। चिकन छान शिजलेलं आहे, खरं मस्त झालं। आता बंद करूया आपण हे आणि आपण आता हे सगळी डिश मध्ये काढूया आणि आपल्याला वरून ह्याला फोडून द्यायचं आहे। तेव्हा आधी आपण हे ज्यात सर्व करायचं आपल्याला त्या डिश मध्ये काढून घ्यायचं। आता आपण ह्याला फोडणी देऊया।
तुपाची फोडणी द्यायची आहे. आता कढईत साजूक तूप घालायच्या आधी एक अगदी अर्धा टीस्पून तेल घालूया. आता त्याच्यात हे साजूक तूप एक टीस्पून, आता याच्यात आपण कढीपत्ता असा तोडून आणि हिरव्या मिरच्यांचे उभे टाक. सगळी सगळ्या माहिती येते. हे झालं अमसुली चिकन तयार. हे आता केलेलं अमसुली चिकन तुम्ही नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट्स बॉक्स मध्ये सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि मंजिल रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.